श्री बालाजी भक्तांनो ज्यांच्या एका दर्शनासाठी जगभरामधून लाखो लोक धावत येतात जे कलियुगातील सर्वात जागृत शक्तिशाली आणि वैभवशाली दैवत आहेत ते म्हणजे भगवान व्यंकटेश असे म्हटले जाते की बालाजींच्या दरबारातून कोणीही व्यक्ती रिकाम्या हाताने कधीही परत जात नाही जर तुमच्या आयुष्यामध्ये कर्जाचा डोंगर उभा असेल पैशाची प्रचंड चणचण तुम्हाला जाणवत असेल किंवा अनेक प्रयत्न करूनही प्रगतीचे सगळे मार्ग बंद झालेले असतील तर आज मी तुम्हाला जो मंत्र सांगत आहे तो मंत्र म्हणजे एक दैवी संकेत आहे बालाजींचा हा मंत्र भक्तासाठी कृपाशीर्वादच आहे श्री बालाजी भक्तांनो हा मंत्र म्हणजे साक्षात कुबेराची चावी आहे भगवान व्यंकटेश्वर हे भक्तांचे दारिद्र्य दुःख अडचणी दूर करण्यासाठी आणि सोबतच भक्तांना सुख संपत्ती धन ऐश्वर प्रदान करण्यासाठी म्हणून ओळखले जातात आजचा जो मंत्र आहे हा मंत्र खूपच शक्तिशाली अशा प्रकारचा मंत्र आहे धनप्राप्ती पैसा संपत्ती ऐश्वर्य प्रदान करणारा असा हा मंत्र आहे या मंत्राचा नित्य नित्यनियमाने रोज मनोभावे जप केल्यास घरामध्ये लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास राहतो अडकलेला पैसा आणि रखडलेली कामे मार्गी लागतात पैशासंबंधीचे सर्व मार्ग खुले होतात चोहोबाजूने घरामध्ये पैसा येऊ लागतो तुम्ही केलेले कष्ट तुम्ही केलेली मेहनत यातून तुम्हाला हजारोपट फायदा होऊ लागतो शास्त्रानुसार ज्याही घरामध्ये या मंत्राचा नित्य नियमाने रोज जप केला जातो किंवा हा मंत्र श्रद्धेने ज्या घरामध्ये ऐकल्या जातो त्या घरात कधीही अन्नाची आणि धनाची कमतरता भासत नाही अशी मान्यता आहे बक्कळ पैसा तुम्हाला प्राप्त होऊ शकतो श्री बालाजी भक्तांनो हा मंत्र रोज सकाळी किंवा संध्याकाळी नित्य जपण्याचा प्रयत्न करा मंत्र जपताना मन शांत ठेवून डोळे बंद करून जपण्याचा प्रयत्न करा मंत्र जपताना जपमाळेचा वापर करा आणि कमीत कमी माळी रोज हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करा हा मंत्र जर तुम्हाला जपणे रोज शक्य नसेल तर शुक्रवारी नक्की जपण्याचा प्रयत्न करा आणि मंत्र जपताना तुपाचा एक दीपक मात्र नक्की त्या ठिकाणी प्रज्वलित करा या मंत्राचा जप सुरू करताच काही दिवसातच तुम्हाला या मंत्र शक्तीचा परिणाम दिसायला लागेल विश्वास ठेवून श्रद्धा ठेवून मनोभावे व्हावे या मंत्राचा जप केल्यास घरामध्ये धनधान्य पैसा अडका इतका येईल की तुम्ही त्याची कधी स्वप्नातही कल्पना केली नसेल तुमचे घर ऐश्वर्याने आणि आनंदाने भरून जाईल जर तुम्हाला या मंत्राची प्रचिती घ्यायची असेल तर मनोभावे श्रद्धेने रोज अकरा माळी या मंत्राचा जप सलग चाळीस दिवस करा आणि मग बघा या मंत्राचा खरा चमत्कार तर श्री बालाजी भक्तांनो चला पुढील काही मिनटे आपणही या वैभवशाली शक्तिशाली अशा तिरुपती बालाजींच्या या मंत्राचा पुढील काही मिनटे जप करूया ओम श्री व्यंकटेश्वराय नम ओम श्री व्यंकटेश्वराय नम ओम श्री व्यंकटेश्वराय नम ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय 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 नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्री श्रीवेङ्कटेश्वराय नमः श्री वेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः ॐ श्रीवेङ्कटेश्वराय नमः